मांजरेकरांना सांगणार नसशील तर एक प्रश्न विचारायचा होता. हे बिग बॉस स्क्रिप्टेड असत का रे दादा? आणि तू मारामारी करतो का घरी? आदर्शचे सगळे आदर्श खलास. मम्मी जे आतून ओढत आहे ना, बापावरच गेलाय. एवढं शिकून शिकून काय फायदा रे, तुम्ही तेच करणार. हे ऐकलं रे, राम राम मंडळी मराठी क्रीडामध्ये स्वागत. भाऊ आहे आता माझ्यासोबत आपलं. म्हणजे बिग बॉस वगैरे कसं काय रे? तर बिग बॉस असं काही नाही रे, म्हणजे आपण कुठेतरी ऍप्लिकेशन दिलं आणि मग त्यांनी आपल्याला बोललं असं काही नाही. बिग बॉस हा फंडा खूप क्लिअर आहे आणि मला तरी असं वाटतं की मी पण हा त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्ही मला का घेतलं यार, तुम्हाला घ्यायचं होतं पप्पांना घ्यायचं, तुम्हाला घ्यायचं होतं आदर्शला घ्यायचं, मला का घेतलं? कुठून येतो मग एवढा कॉन्फिडन्स? मला का घेता यार? वाय का का? अरे मी म्हणतो आम्हाला घ्या तर आम्हाला कोणी घेत नाही, तुला घेतलं तर तू विचारतो मला काय घेतलं. कारण काय बघ, मला हा प्रश्न होता की बिग बॉस मध्ये, बिग बॉस मध्ये जर आपल्याला बोलवलं गेलं, त्यांनी काहीतरी अभ्यास केला असेल ना माझ्या मागे, काहीतरी माझ्याबद्दल विचार केला असेल. आय वॉज व्हेरी मच क्युरियस, मला वाटत होतं की काय सरा मेरको क्यू लिहिले, मला ते जाणून घ्यायचं होतं. बरं, मला काय जायचं नव्हतं असं नव्हतं, मला ते होतं की मला काय बोलवलं, की माझ्यात असं काय बघितलं, यांनी काय फॉलो केलं, यांना काय कळलं की हे उधर जा सकताय, मग हे मला थोडंसं जाणून घ्यायचं होतं. आणि मग ते बोले तू आज जा, मग आम्हाला तुला कळेल तुझ्या प्रश्नाचं उत्तर की आम्ही तुलाच काय घेतलं. मांजरेकरांना सांगणार नसशील तर एक प्रश्न विचारायचा होता. येस. हे बिग बॉस स्क्रिप्टेड असत का रे? मला सगळ्यांनी विचारले रे, सगळ्यांनी विचारलं आल्यापासून, बिग बॉस हे स्क्रिप्टेड नसतं. घंटा काही भेटत चल, एवढं सगळं कसं काय रे? तेच म्हणतो शकत नाही आता, हेच म्हणतोय मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. तू जोपर्यंत आता मी जाऊनच्या घराला, तू आता स्वर्ग म्हणालास, अरे तिथे होतच ते दिसताना जितकं जे काही आहे ना तिथे विचार कर ना, आमच्यासारखे मित्रही होता. मी म्हटलं ना की बिग बॉसला आपण फक्त हे म्हणतो झगड्याचं घर, बिग बॉस मधून चावायचंच राहिलं तर एकमेकांना. हो तो गेमचा पॅटर्न आहे तो. मी म्हटलं ना आता आधी काय म्हटलं की बिग बॉस हे काय तिथे आपल्याला आपण सत्संग करायला नाही बसतो, तिथे वो गेम आहे आणि त्या गेमचा फॉर्मॅट आहे. एकमेकांना हरवा, एकमेकांबद्दल जे काही करताय ते करा आणि संयम दाखवा, वॉट एव्हर तुम्ही जसे खेळाल तसे दिसाल, तसा तो गेमचा फॉर्मॅट आहे. मांजरेकरांना सांगणार नसशीलच तू, तर अजून एक मला विचारायचं होतं की त्यांच्याशी जर का जाऊन त्यांना मस्का मारून, चुना मारून, जे जे काय शक्य आहे ते मारून जर का स्वतःची मारून वाटल्यास त्यांच्यापर्यंत पोचलो मी आणि त्यांना म्हणलं की बाबा एक रोल नको मला, तो मला माझ्या आईने ऑलरेडी माझा रोल करून ठेवलाय घरी, तो नको, तर मला बिग बॉस मध्ये घ्या बाबा, रोज तुमच्या घरातलं दळण आणीन, माझ्या घराची मला सवय आहे. तर ते बिग बॉस मध्ये घेतात का? नाही सांगतो महेश सर, त्याच्यामध्ये फारसं काही इन्व्हॉल्वमेंट नसतं त्यांचं, त्यांचं अँकरिंग, त्यांचं बघणं चावडीमध्ये पर्यंत महेश सरांचं इन्व्हॉल्वमेंट असतं. ती टीम वेगळी असते मुळात, मी तुला सांगेन, बऱ्याच जणांना माहिती नाही. जयला एक फिल्म मिळाली आहे सरांकडून, उत्कर्षला फिल्म मिळाली आहे, तर हे प्रेम आहे मित्रा. मी पण त्यात सांगतोय, मला बिग बॉस मध्ये घ्या, महेश सर माझ्यावर उडा, काही प्रॉब्लेम नाही, घ्या एवढंच. तू नाही चुकलास ना तर ते उडत नसतात, तू चुकलास तर ते परमिशन पण घेतात, उडतातच मग ते. अच्छा असं आहे. मुद्दा माझा हा आहे की उडून का होईना, मला पिक्चर मिळालं चुकून माकून काय झालं, आता गळ्यात दम नाही, किमान अभिनयात मिळाला तर काहीतरी संधीचा विषय होऊन जाईल आपला. जेव्हा आपल्या वडिलांचं नाव आनंद शिंदे असतं, भावाचं नाव आदर्श शिंदे असतं, पण आपण उत्कर्ष शिंदे असतो. म्हणजे मी बराच तुझ्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे, बाबा तुला विशेष करून अनेक ठिकाणी घेऊन जातो. बरोबर. म्हणजे मी अगदी माझा कट्ट्यावर तुला बघितलं. बरोबर. मी अजून एका शोमध्ये बघितलं, म्हणजे भाऊ पण तुझा तुला आवर्जून घेऊन जातो अनेक ठिकाणी. आनंद शिंदेंचा मुलगा आहेस हे तेव्हा कळलं जेव्हा बिग बॉस सुरू झालं. नाही पण मला तसं नाही वाटत रे, मला काय वाटतं बघ, मी 2013 मी डॉक्टर झालो आणि त्याच्यानंतर माझा प्रवास सुरू झाला, म्हणजे जेमतेम 8-9 मी बाहेर आलो आणि कोरोनामध्ये 2019 सांगेन, कोरोना सुरू झाला आणि धुराळा फिल्म आली होती. बऱ्याच जणांना माहिती नाही ते गाणं हिट नाथ करा पण आमचा गुण गाणं सुपर डुपर ते मी लिहिले, मी कंपोज केलं आणि ते गाणं हिट आहे. मला कधी कधी असं वाटतं की आनंद शिंदे मुलांशी कसं बोलत असतील, जा जा जा
असं इथनं सुरुवात होत असेल त्यांची. ते बोलतात ना, ते जे बोलतात तेच गाणं होत जातं. मला माहिती होतं की आत मी जेव्हा हे ठरलं माझं की ॲक्च्युअल बिग बॉसमध्ये जायचं आपल्याला, सगळ्यात आधी पप्पांना माहिती सांगितलं पप्पा बिग बॉस, कारण त्यांच्यासमोरच कॉल आला होता. पण म्हटलं बाबा बिग बॉसमधून बोलवणं आलं तर काय करू, अरे जा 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 तो शो चांगला आहे तुझा, म्हणजे चांगला आहे. त्याच्यातही त्यांनी काय सांगितलं, डॉक्टर उत्कर्ष आनंद शिंदे हे लक्षात ठेवायचं. म्हणजे त्यांनी जे सांगायचं सांगून दिलं की तू इथे गेल्यावरती डॉक्टर आहेस हे विसरायचं नाही, तू उत्कर्ष आहेस हे विसरायचं नाही, आनंद शिंदे हे नाव तुझ्या मागे हे विसरायचं नाही, तू शिंदे पण लागतं आहे. मग मला कळलं होतं की भाई आपलं एक कूल गेलं आहे, थोडक्यात त्यांनी दिलं होतं मला ते वाटत. तू डॉक्टर आहेस हो बाबा, आणि माझं एम डी मेडिसिन झालं आहे, पी जी लंडन झालं आहे, पी जी डी एम सी. सर्दीच्या गोळ्या देतो सर्दी खोकला. आमच्या शेजारी एक मंदा राहती, मंदा तिच्या नवऱ्याला मूळ व्याज झाला. तिला सर्दी गोळ्या द्यायचे. सर्दी नाही तर दर्दी रे. हा दर्दी काय असं होईल उपयोग तिचा, त्याचा उपाय होईल. त्यांनी फक्त जिभेचे चोचले करून ये, जर जिभे चोचले केले का मग समज चोचले त्याला, कळलं असे. म्हणजे डॉक्टर झाला हा मुलगा, पण याचं ह्युमर अजून पण याच्यामध्ये आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, हा त्यातलाच डॉक्टर आहे, म्हणजे याचं अक्षर शेवटी खराब असणारच. मंडळी बघितलं, हा मुलगा डॉक्टर आहे, आणि डॉक्टर होणं काय खायचं काम नाही आहे, डॉक्टर होण्यासाठी खूप शिकायला लागतं. आणि सगळी शिकणारी आणि टॉपर्स होणारी मंडळी कुठं बघायला मिळतात माहिती आहे, IFAS फेअर लर्निंग मीट सक्सेस. आणि का नाही मिळणार, भारतातले टॉप टीचर्स तुम्हाला इथे शिकवायला असतात, सर्वोत्तम निकालसुद्धा यांचाच लागतो. IIT JAM आणि CSIR नेट गेट यातली प्रथम क्रमांकाची संस्था आहे, आणि शिक्षण तुम्हाला मिळतं अगदी कमीत कमी फीमध्ये. मग आणखी कशाला कुठं जायचं, व्हिडिओ तर बघाच, पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्याच्यावर क्लिक पण करा आणि टॉपर व्हा. एखाद्याला गाऊनच बरा केला असं केलं की तू, नाही पण गाऊन बरा केला असं नाही झालं, पण गाणं ऐकण्यासाठी बरेच आले होते. पेशंट म्हणून आल्यानंतर म्हटलं सर हुवा कुछ भी नहीं था, तुमचं गाणं ऐकायचं म्हणून आलं होतं. मग हे झालं बऱ्याच वेळेला. जशी मी सुरुवात केली, म्हणजे पहिला रियालिटी शो होता गौरव महाराष्ट्राचा, त्याचा संगीतकार मी होतो. आवाज महाराष्ट्राचा संगीतकार मी होतो, संगीत खुर्चीचा संगीतकार मी होतो. गौरव महाराष्ट्राचं म्युझिक आठवतो तुला कसं पहिलं गाणं होतं, गौरव महाराष्ट्राचा, गौरव महाराष्ट्राचा, गौरव महाराष्ट्राचा. आणि मला त्याला त्याच्यासाठी बेस्ट डेब्यूट म्युझिक डायरेक्टरचा अवॉर्ड मिळाला जेव्हा की मी मेडिकलमध्ये होतो. आणि तुला मी सांगेन, पप्पांचा खूप विरोध होता आणि त्यांच्या त्यांना लपवून मला हा प्रोजेक्ट मिळाला होता. मी सांगितलं होतं ना, पण तुला सांगेन जो की तेच त्याच्यामध्ये जज निघाले. तुम्हाला लोकांना स्ट्रगल वगैरे नसतं ना, भयंकर स्ट्रगल, काय घंटा स्ट्रगल, काय सांगतो तुला विचारतो आता, तू सांगशील. मी एक गाणं मला विचारच्या आयला इथे 8 लाख सबस्क्रायबर करता करता काय माझं कुठलं काय पिवळं झालं. तुमचं बरं असतं की बाबा काय आनंद शिंदेचं नाव सांगितलं की मी आली गाणी, मी आलं तुम्हाला काम. हेच तर म्हणतोय ना की आमच्या घरात तेच आहे रे. म्हणजे आत्ताच एक डायलॉग हिट झालाय बघ बिग बॉस मध्ये आल्यावरती, सिद्ध व्हा मग प्रसिद्ध व्हाल, पप्पा जे म्हणाले होते. तर त्यांचं म्हणणं असतंय की तू आनंद शिंदेचा मुलगा आहे म्हणून तुला एखादं गाणं मिळणार आहे असं नाही आहे. तू तुझा स्ट्रगल स्वतः कर, स्वतः खोद, स्वतः पाणी काढेन, स्वतः पाठवी ताण भाग. आईला असं वाटतं खरं कधी कधी की वडील तर वडील, मुलांनी पण हैराण करून सोडलं असणं कारण वाटलं होतं. बाई तर सांगतो, एक गाणं होतं बस माझ्या बुलेटवर राणी तुला फिरवतो, मी लिहिलं होतं. आणि ज्यावेळेला मी करत होतो रे, पहिलं गाणं मला फिल्मचं आलं, पॉवर फिल्म होतं, आणि त्याचं गाणंही करायचं होतं, नवीनच होतं मी. आणि मग मी लिहिलं, शोभून दिसतोय आपला जोडा, घेतो तुला शिंदेशाहीचा थोडा, ये जरा ध्यानात चल जाऊ रानात, गावात मिरवतो, चल तुला गावात मिरवतो, बस माझ्या बुलेटवर ए राणी तुला फिरवतो. मम्मी जे आतून ओढत आहे ना, पापावरच गेलाय, एवढं शिकून बिकून काय फायदा नाही, तुम्ही तेच करणार. ते होत राहतं पण आमच्या घरात. ते कुठलं गाणं आहे रे, ब्लाऊज काढा, अरे काय हे का असं वाक्षात तुमचा, तू अर्थ वेगळा काढतोस. मी तुला सांगतो किस्सा सांगतो तुला काय होतं. लहानपणी ना आम्ही म्युझिक करत होतो, चाली वगैरे बांधायचे पप्पा. तेव्हा मी लहान असताना पप्पांनी ना असं, हे गाणं तू आता बसव, याची चाल तू बांध म्हणून. मला काही कळायचं नाही तेव्हा, मी मला आठवतं 6वीत असेल मी आपलं घेतलं हार्मोनियम, आणि अर्थ काय कळत नव्हता, घंटा मला त्या कळत नव्हतं की त्यात काय आहे ते. मग शब्द काय होते, कवी मला आठवतं चंद्रकांत निर्भवणे असे काही कवीचं नाव आहे, त्यांनी लिहिलं होतं ते गाणं. गाणं होतं आता अर्थ तू कसा घेतोय तुझ्यावर, गाण्याचा अर्थ आता मला कळाल्यानंतर मोठं झाल्यावरती की साडीवरती करी ब्लाऊजवरती करी, साडीवरती करी ब्लाऊजवरती करी, तू गाऊन वरती करून घे पोरी, खुशाल एम्ब्रॉयडरी. हे इतकं सिंपल आहे, साडीवर करून घे, ब्लाऊजवर करून घे, तू गाऊन वर खुशाल करून घे एम्ब्रॉयडरी, तू बाकीचा विचार करू नको. 6वीतला मुलगा कोणतं गाणं बनवतो,
साडी वरती करी ब्लाउज पण हे पप्पांनी दिलं होतं की बनायचं तो त्यांना माहिती होतं की हे बघ त्यांनी मला बनवताना काय की सिंपल आहे आता ह्या चालीवरती आपण बालगीती म्हणू शकलो किती नशीबवान आहेस तुला माहित नाही असे वडील मिळण्यासाठी आई शपथ तुम्हाला कळतंय का तुम्ही रिलेट करू शकता का भावाशी अरे एकदा आदर्शचा किस्सा सांगतो तुला बऱ्याच जणांना माहिती नाही तो किस्सा आदर्शचा मित्र आणि आदर्श शायरीचं बुक वाचत होतो शाळेमध्ये मित्र घेऊन आला शायरीचं बुक आणि आदर्श वाचत होता ज्यांनी 5वी 6वीतला विषय असेल तर टीचरने ते पकडलं आणि मग ब्रिंग युअर पॅरेंट्स कॉल युअर पॅरेंट्स वगैरे सांगितलं पप्पांना घेऊन गेलो आम्ही पप्पांना घेऊन गेलो म्हटले क्या हुआ मॅडम हे की बोलाय मग मॅडम म्हणाले की हे देखो ये आपका बेटा क्या गंदा गंदा पड रहा था आणि गंदा गंदा क्या ते रे मैं तुझसे प्यार करता हूँ आणि ते ब्लाब्ला शायरी असते ना तशी पप्पा म्हटले हे काय इससे गंदा गंदा तो मैं उसको गाना भी सिखाता हूँ टीचर घाबरली म्हणजे इससे डेंजर तो मैं उसको सिखाता हूँ म्हणाले बेटा नंबरी तो बाप दस नंबरी मग इकडे उलट आहे अरे पप्पा म्हटले ए यांना कॅसेट दे रे बाईला या तुमच्या टीचर टीचर त्याच्यानंतर पप्पांना कधी बोलवला कारण आहे शाळेत आमचे पप्पा फक्त गाण्यापुरते आम्हाला तितकं ते फ्रीडम देते पण त्यांच्या बघण्यामध्ये पण आमची आज पण टरकते म्हणजे ते बाबा म्हणून बाबाच आहेत तसेच आहेत म्हणजे असं नाही की ते खूप फ्री आहेत आणि वगैरे वगैरे ते आहेत चिल आहेत पण ते असं नाही की त्यांच्यासमोर आपण हवेत नाही उडू शकत तसं पण आहे ते आले का आम्ही गप चूप मी असो आदर्श असो आम्ही कल्टी पण उत्कर्ष मला सांग की आपल्याकडे ना बऱ्याचदा बघितलं गेलंय म्हणजे तुला आठवतं का पूर्वी निळू फुलेंनी एक बेंचमार्क सेट केला होता आणि त्याच्यानंतर असं झालेलं आपल्याकडे की चम आईला निळू फुले दिसले रस्त्यावर तरी बायका पळून जायच्या तर आता हे साडीवरती करी पप्पा तेच परत ते पप्पा ते ऐकून कोणीतरी असं पळून नाही जवळ येतात बघ आईच्या टिप्स घेतात पण असं गाणं अशी गाणी गाण्याच्या मागे काय पर्पज असेल जैसा डिमांड वैसा सप्लाय भाय जसं माणसाला जे हवं ते बघ आता सिगरेट पॅकेटवर लिहिलेलं असतं फोटो पण दाखवलेला असतो की घेतल्यावरती जे काही होणार नाही पण ज्यांना असते त्यांना घेतात ते ज्यांचा किडा असतो तो तुमच्या तिघांचा इंटरव्ह्यू आपल्याला घ्यायचा आहे तर त्यासाठी काय करायला लागेल किती पापड हे करावे लागतील मला अरे तू विचार का आम्ही तिघे एकत्र घरात जर एकमेकांना भेटलो तर त्याच्यासाठी महिने जातात रे की आम्ही एकत्र घरात एकमेकांना भेटू तर ते थोडस होतं स्ट्रगलिंग येते पण होईल दादा आणि तू मारामारी करतो का मारामारी पण तो ना तो नेहमी ना आडव असा तू तुला सगळ्यांना सायलेंट किलर आहे सायलेंट किलर आहे भाई म्हणजे मी काहीतरी करायला जायचो ना शाळेमध्ये असताना किंवा गर्लफ्रेंडला वगैरे असं की आता हा हिला पटवणार आहे किंवा याचा टाका इथे भिडणार आहे बरोबर तो तिथे जाऊन ना मध्ये मॅटरच करून टाकायचा काही ना काही मग मी त्याचा मी तुला सांगतो एकदा काय झालं होतं एक मुलगी होती आणि ती फोनवरती बोलत होती घरी फोन आणि त्याला पॅरल लाईन असायची लँडलाईनवरती तर तो तिला समजवतो आणि मला ती काय आवडायची नाही म्हणून पण ती मग याच्या थ्रू आली होती की प्लीज उसको समजा ना यार बात नाही कर रहा है असं तसं मी म्हटलं यार तू कशाला मध्ये इन्वॉल्व होतो तिथं मला मला नाही आवडत ती मुलगी आणि हा तिला फुल खांदा देतो मी जान दे बात करू मी काय केलं आतल्या रूममध्ये गेलो तिथून फोन उचलला आणि मध्येच बोललो पप्पीने नाही तिला वाटलं तोच बोलला आदर्शचे सगळे आदर्श खलास तू म्हणला स्क्रिप्टेड नसतं माझा काय फार विश्वास नाही त्याच्यावर चला आपण धरून चालू की स्क्रिप्टेड नसतं आता एक गोष्ट तर मला नक्की स्क्रिप्टेड वाटते ती म्हणजे की तू तिकडं ऑन द स्पॉट गाणं बनवायचं अरे ते स्क्रिप्टेड अरे फेकूचेन काही फेकायचा लगेच आता मी गाणं म्हटलं लगेच असं गाणं मग असं काहीतरी 2 मिनिटं विचार करणार आणि गाणं येणं बीड आहे काही तर अजय अतुल आपले मोठमोठे काय नाव त्यांचं आपलं ए आर रहमान परत आपले प्रीतम बीतम बसले तेवढे मोठमोठे त्यांना पटकन चालली गाणे सुचत नाही तू काय सांगतो मी तुला तुझ्या चॅनलचं मराठी गाण्याला त्याच्यावर आत्ता गाणं बसून सांगतो मी काही ओळी जरा तयार करून घेतो पट्टा आपण तुझ्या समोर मी काही टाईप करून हे ते आपला पूर्ण मुखडा एक तयार होईल तुझी वेळ सुरू होतीये आता थोड्या वेळानंतर न अग बाबू लई वेळानंतर न जिथं भी जातो या राडाच करतोय जिथं भी जातो या राडाच करतोय ग्वाड ग्वाड बोलून साऱ्यांची फाडतोय जिथं भी जातो या राडाच करतोय ग्वाड ग्वाड बोलून साऱ्यांची फाडतोय खोदून खोदून विजय गाडतोय ह्यानं उचललाय विडा अरे खोदून खोदून विजय गाडतोय ह्यानं उचललाय विडा मराठी किडा मराठी किडा मराठी किडा मराठी किडा
थँक यू. वा वा वा, मराठी केड्याचं गाणं आता इथं तयार झालंय. तसं माझं थोडी बजेट होतं, फुकट्यात मिळत असेल तर आपण कशाला नाही म्हणा. असो, कसं वाटतंय मराठी केड्यावर येऊन? मराठी केड्यावरती येऊन मी तुला सांगतो ना मित्रा, की तू जे सिद्ध झालायस ना, जे माझे वडील म्हणतात सिद्ध झाला का प्रसिद्ध होतील, तू सिद्ध झालायस आणि प्रसिद्ध झालाय. वा वा वा. तर तू हा एका ना दुसऱ्यांसाठी, जे आपले सगळेच, मी म्हणतो ना कॉमन महाराष्ट्रामध्ये जितकी मुलं आहेत त्या सगळ्यांसाठी तू एक आदर्श आहेस, की त्यांचा उत्कर्ष कसा झाला पाहिजे हे तू. वा वा वा, आनंद झाला मला आहे ऐकून. तुझं पण जगणं शाही होणार आहे लवकरच. क्या बात, क्या बात. असं यांच्यामध्ये राहिलं की आपल्याला पण सुचायला लागतं. पण मजा आली यार, आज खूप मजा आली. तुला कशी, तू याच्या बघितलेत व्हिडिओ आपले? मी तुझे दोन तीन व्हिडिओ मला आठवतो, नाशिकला गेला होता, मिसळ खाल्ली होती, तू मुलींबरोबर मस्ती चालली होती, आणि मला तू ऍज अ पर्सन माहिती होतं की तू एक हॅपी गो लकी मुलगा आहेस. आयुष्यात ज्या गोष्टी जेव्हा होणार असतात ते तेव्हाच होतात. तुझ्या आयुष्यामध्ये बार वाजणार आहे, बार फुटणार आहे, थोडा रुख भाई सब बजेगा, हर गाणे बजेगे. अच्छा, थोडक्यात आता मला गळू झालाय, ते जेव्हा बाहेर पडायचं तेव्हाच पडेल. तू पण वळू सारखा फिरणार आहेस, आता गळू आहेस नंतर वळू होईची.